उसळ बघा ही बघा लगा रेडी आहे. काय काय वास उसळ खाऊ केलं डायरेक्ट भजन टाकून उसळ खाऊ का दिलेलो. भजनात पण तरच भेटणार. उसळ झाली तर वाढू घेऊ सांगणार ना वाढतात उसळ उसळ बघा पाव ते बघ कुठे कुठे बुतूर नेऊन ठेवलंय. किती हो 400 पाव. 400 पावांका ही उसळ पूर्ण राखाय सांग आधी. हो झाला हरच झाली. वाढू तयार हा. आया मिसळ की कटवडा तुमका झाले कटवडा करा. वडे करून माणसं नाही तू असताना काय माणसं हवी की. ते कांदो बिंदू बघ तुका दोनच पा लेट इलं काय काय लेट इलं तुका दोनच पा. ये देखो चोर देवा चुपके चुपके खा रहा है. हे बाबल्याचं काय होतच नाही अजून. असा एका राग येत बाजूक नाही बसलं इथं. दोनच पाव खाल्लेले होते तुका. ताच दोनाच्या वर खाल्ले. तर नमस्कार मंडळी. तर आता संध्याकाळचे 7 वाजतील 7:30 होतील आणि भजनांक आरतींका सुरुवात झाली 7 वाजता आणि भजनांक सुरुवात आता होम्यांकडे भजन आहे. तर विनू गेलो पुढे आत्ताच गेलो थोड्या वेळपूर्वी व्हिडिओ अपलोड करून आणि मी पण आता जातोय. त्याच्यात काय रे हॅलो हॅलो. तर चला भजनाक जाऊया ओम्यांकडे आणि उसळ पावचो मेन मिसळ करा. मिसळचो मेन प्लॅनिंग आहे. तर ता आमका सांगाक नको ते आम्ही बरोबर पद्धतशीर काम करतला. तर चला भजनाक सुरुवात झालेली आहे. हे बघा शेशी पण आज बऱ्याच दिवसांनी तुमका कमत शेशी मेला तुका कमेंट असतं विचारतो मग शेशी कुठे दिसत ना. आता उसळ पावसाठी हो बघा खास पाव आयडिया बघा. भजन अर्धा होई तिला अर्धा वर दिला पाव खाऊसाठी जाऊचा. बघा सगळी मंडळी बसली आहे. ही उसळ पूर्ण राखाय सांग आधी. तिका मी वळखलं तिना माका वळखलं ना. बघतात मग
तयारी काय झाली की नाही? कांदो बिंदो कापा काय तो सगळं रेडी हा झाली की उसळ बघा ही बघा सगळं रेडी आहे. काय काय बाकीची मंडळी तेच घे काय उसळीत काय बिस्किट बुडून खाऊचा की बुडवून खावा तुमका मालपोळे तर ते पण बुडवून खावा तेव्हा चालतील. बरा बरा चित्रगंधा नाव बघ एकदम जुन्या पद्धतीत ठेवलेला नवीन का 2 अक्षरी शेवट नाही उतरलं पाणी वर आता उद्या का मी उद्या घालणार मी उद्या घालतो उद्या घाली माझी ठेवून दे मापाचा कधी बघते 40 नाही कमी हवी 36 हवी. 2 जण आम्ही विनू आणि मी. भजन टाकून उसळ खाऊ कशी दिलो तर माका मिळतली बरोबर. मी हयसून पण घेऊन जाईन गपचूप बारी असून. आतमध्ये तर वाढू सांग उसळ झाली तर वाढू घेऊ सांगण्याला वाढतात उसळ बघा पाव ते बघ कुठे कुठे बुतूर नेऊन ठेवलाय. किती 400 पाव म्हैशात आणि 1 लादी आपणा बाजूक आधीच काढून ठेवलाय. रात्री 6 वडापाव खाले वास काढूक गेलो. वाढून जा आरत कर्पूर गौरा गौरी शंकरा आरती करू
झाला हारच झाली. झालं आम्ही ready वाढू आहोत. केव्हा? हे काय आमचं ready चालू आहे का? तयार हा तयार आहे. बिनधास्त. वाढपी काय वाढपीन गेली ग. आणि वाढवलं काम करण्यासाठी. आहे मिसळ की कटवडा तुमका जाणे कटवडा करा. वडे करून मानतो नाही. तू असताना काय माणसं हवी की तो बघा उसळीचा प्रोग्राम चाललेला. ही मजा खरी गणपती गावा घेऊची हीच मजा. गणपती गजानन महाराज पुंडलीक वरदे चला घेऊन चला लवकर. मी पण घेऊन चलू. तू आधी तू स्वतः चल. काही गरम आहे नको. काय ग झालं भजन. ह्याच्यात पुढे पहिला ठेवलं. मी घरातलो आहे ना त्यामुळे मी नंतर खातो. काय काय मी घरातलो आहे त्यामुळे नंतर खातो. आबूनच पहिला नंबर लावलेला सांगितलंय. हे बघा सगळी उसळीची गडबड बघा काय चालली आहे.
अरे आधी घे नको नंतर दे हातालो तो माका माहित मी बरोबर येईल पाव दिसतात तर बटाटे वडे बटाटे वडे त्या मनान देतात. पुढच्या बदला बटाटे वडे. पण माझ्या आधी हो बघा येणे नंबर लागला. बटाटे वडे आहेत ना स्पेशल. मोबाईल बघ खाली बघ ते जो कांदो बिंदू बघ तुका दोनच पा लेट इलं काय काय लेट इलं तुका दोनच पा दोनच हे बघ अरे ये थांब जरा. चाय हवी अशी का उसळ म्हणजे चाय नाही केलं. चाय पाव असं काय करतो वावरल्यासारखे चाय ठेवला चाय तशी ठेवून देतात मग आमची म्हणून चायच केलाच ना. हे असं चुकीचा कसा आवाज सुटाक नको बुवांचो. लहान झाले हिच्याच गावान सांगला चाय हवी आमका सांगा नको. ते मिनूवाचा कोण होता पुढ्यात बसान का बसन सोल्युशन जागा द्यावा की जरा हे बाबा बाकीच्यांका रवा करूया. ऊस चार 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 टोप होत. कांदा इकडे घट होत पाणीच व्हायला रसद पाणी पाहिजे घ्यावं इकडे रे. रस्त्याचं पाणी महेश हे पावन हे घे युवराज परत उतर रे किती आले. दोनच. काय ते खाऊसाठीच खासा माणूस. एका उसळ दे हा रेकॉर्ड मग आम्ही ते खास आमंत्रण इन्व्हिटेशन कार्ड देऊन बोलावतो. पर्सन घे आपल्याला खबर आज काय मेनू. उसळवी आहे उसळवी आहे. होय आणतात भाव घे भाव घेऊ त्याला घ्यावा किती नाही दोन दे दोन दे. एक सांगून दोन खाणार असो बस मी आता बसते मी आता बसतोय बघत होतो. बघले असो बघ. तर अशा प्रकारे यांचा सगळ्यांचा व्हिडिओ कधी दाखवत मी रवलो. तर मी सुरुवात देवा काकानं फरसान कर कडे विनू कांदो की लिंबूवर पिळला की हा लिंबू अजून बरोबर. होय होय तोच खाऊचा. पुढे ठेव तो न बोलता खाणार हा बरोबर खाणार पुढे ठेव तुमडे. हे किती हे वाटतील एवढे खा कमी नाही पावांची काढता घराकडे सांगायचं जेवणाचा करू नका. पैशाला ये आज याच्याकडे जबाबदारी आहे सगळी. याची जबाबदारी बाकीच्याकडे असतात. चंद्या घेतलास तू चंद्या आरामात जमतील तेवढेच खा. का घेऊ झाले ना चार झाले. नाही म्हणता चपल्यान बघलं मी नाही खाणार म्हणूनच ते घ्यावचं लागतं. खाली मुंडी घेऊन खाता पाव मोजीत राहा. तू माईपासून पाव बघणार नाही नाही अयो किती खातात दाखवा. खाली पकड जरा. तिकडे पण आतमध्ये बसले दिसते नाही. खाली पकड त्याच्याकडे दिलाय रे. अरे असं काय आहे? असं काय आहे? उतारून दिसतं. बाळा का दूध राहिलं
कोणी केलं गो? हाँ, अशी है। ये देखो चोर चुपके चुपके खा रहा है। अगं, वारी घेऊन ये, विनूनी दाखवून ये, विनूनी. तेजू, विनू दादा खाताय बघ. सगळे उठले हे बघा, सगळे उठले पण हे बघा अजून ह्याचा 4थी की 5वी नियम आहे, तू पण तेव्हा आता ना माझं झाला आता 4 पाव धरू ना. बघा हे बघा घरातलं माणूस आधी बघतो भजनाक जाऊचा ना जबाबदारी आहे ना. 21 पावचा रेकॉर्ड आहे त्याच्याकडे. 21 पाव खाल्या ना. नको हे बघ आताच तर मित्रांनो सगळं कार्यक्रम आटोपलेलं पण एक माणूस अजून धरून ना एकमेव विचाराची वाट लागतात. आताच उठत. अरे हे पण साठी अजून वर्षाने एकदा खाऊ. अजून नाही या ग्रुपमध्ये बसले पडद्याची तो काय रे हे बाबल्याचं काय होतच नाही अजून. असं एका राग येत बाजूक नाही बसलं इथं. दोनच पाव चांगले होते तुका. ताच दोनाच्या वर खातो. फाईन बसतं की तो बघा उसळीचा प्रोग्राम चाललेला आहे. गणपती गावा घेऊची हीच मजा.